Surgical metabolism in the initial hours after surgical or the traumatic injury are metabolically associated with reduced total body energy expenditure and urinary nitrogen wasting. म्हणजे काय होतं की जेव्हा आपली सर्जरी होते किंवा आपल्याला ट्रोमा इंजुरी भेटतो तेव्हा मेटाबॉलिकली काय होतं तर हे रिड्यूस म्हणजे आपल्या बॉडीची जी एनर्जी आहे ती स्टार्टिंगला कमी झालेली असते आणि युरिनरी नायट्रोजन वास्टिंगसुद्धा झालेलं असतं. विथ ॲडेक्वेट resuscitation and the stabilization of the injured patient, the reprioritization of the substrate use ensure to preserve vital organ function. म्हणजे आपण त्यांना काहीतरी दिलं पाहिजे की जेणेकरून आपल्याला त्यांच्या व्हायटल ऑर्गनचे फंक्शन्स हे नीटनेटके चालतील आणि त्या इंजुरीला रिपेअर करण्यासाठी आपण सपोर्ट करणार आहोत. So this of the recovery also the characterized by the function that participate in the restoration of the homeostasis, such as the augmented metabolic rate, oxygen consumption, enzymatic preferences for a readily oxidizable substrate such as glucose and stimulation of the immune system. म्हणजे यांनी काय सांगितलं की आपण जे हे रिकव्हरी करतो आहे ही एक रिकव्हरीची फेज आहे की ज्याच्यामध्ये आपण हेमोस्टॅटिस रिकवर करतो आहे, मेटाबॉलिक रेट रिकवर करतो आहे आणि ऑक्सिजन कन्झम्पशनसुद्धा रिकवर करतो आहे आणि यामुळे इम्युन सिस्टीमसुद्धा आपण स्टिम्युलेट करतो. सो अंडरस्टँडिंग ऑफ द कलेक्शन अल्टरनेटिव्ज इन द अमायनो ॲसिड्स. म्हणजे अमायनो ॲसिडचं काय होतं आहे, कार्बोहायड्रेटचं काय होतं आहे, लिपिडचं काय होतं आहे. सो त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स आपण लक्षात घेऊन सर्जिकल पेशंटमध्ये आपण फाउंडेशन अपॉन विच मेटाबॉलिक अँड न्यूट्रियंट सपोर्ट्स कॅन बी इम्प्लिटेड. म्हणजे आपल्या सर्जिकल पेशंटमध्ये आपल्याला कोणता मेटाबॉलिक्स हे दिले पाहिजेत, म्हणजे कार्बोहायड्रेट किती, लिपिड किती आणि हे किती, आपण हे याच्यानुसार ठरवतो की कोणत्या टाईपची आपल्याला रिकव्हरी करायची. सो फर्स्ट आहे की मेटाबॉलिझम ड्युरिंग द फास्टिंग. म्हणजे नक्की फास्टिंगमध्ये काय होतं आणि सर्जरीमध्ये काय होतं आपल्याला हे पाहिजे. सो आपण फास्टिंगचं पहिलं समजून घ्या. फ्युअल मेटाबॉलिझम during unstressed fasting state has historically served as a standard to which metabolic alteration after acute injury and critical illness are compared. आता इथे त्यांनी कम्पेअर केले 2.14मध्ये. सो हे काय तर फ्युल युटिलायझेशन इन शॉर्ट टर्म फास्टिंग सांगितलं आहे. त्याच्याच खाली असेल आता हे की याच्यामध्ये काय सांगितलं आहे त्यांनी की ते कशा टाईपमध्ये होतं आहे तर खाली आहे फॅट युटिलायझेशन इन द लाँग टर्म फास्टिंग. म्हणजे शॉर्ट टर्म फास्टिंग, लाँग टर्म फास्टिंग आणि त्यानंतर आपण करणार की फ्युल युटिलायझेशन फॉलोविंग द ट्रोमा. हे थर्ड टाईप झाला. बस एवढेच 3 टाईप्स आहेत आपल्याकडे. तर आपण त्याच्यामध्ये आता बघणार आहोत की प्रत्येकामध्ये नक्की काय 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 होतं आहे ते. तर फर्स्ट आहे ते बघूया ते टू मेंटेन द बेसल मेटाबॉलिक नीड्स. पहिली गोष्ट म्हणजे बेसल मेटाबॉलिक नीड्स हे कधी पण तेच केल्या जातात. मग रेस्ट अँड फास्टिंग सगळीकडे ते केल्याच जातात. ठीक आहे. अ नॉर्मल हेल्दी अडल्ट अक्वायर अप्रॉक्सिमेटली 22 to 25 किलो कॅलरी पर kg पर डे ड्रॉन फ्रॉम द कार्बोहायड्रेट, लिपिड, प्रोटीन सोर्सेस. This requirement can substantially increase during a severe states such as those seen in a patients with a burn injuries. म्हणजे ह्यांनी काय बोललं आहे की आपण जे कार्बोहायड्रेट, लिपिड आणि प्रोटीन्स घेतो ह्याच्यातून जर नॉर्मल हेल्दी मॅन असेल तर तो 22 to 25 किलो कॅलरी पर kg एवढे पर डेमध्ये घेतो. पण याची रिक्वायरमेंट केव्हा वाढते जेव्हा काहीतरी स्ट्रेस कंडिशन आपल्या बॉडीमध्ये येते आणि स्पेशली त्यांनी सांगितलं की जेव्हा बर्न इंजुरी होते ना तेव्हा याचं जास्त आपल्याला अपटेक करावा लागतो. ठीक आहे. पुढे इन अ हेल्दी अडल्ट्स प्रिन्सिपल सोर्स ऑफ अ फ्यूल ड्युरिंग अ शॉर्ट फास्टिंग are derived from the muscle protein and a body fat, and a fat being most abundant source of the energy. आता त्यांनी काय सांगितलं की एखाद्या हेल्दी मॅनने जर शॉर्ट टर्मसाठी फास्टिंग केले, म्हणजे आपण पण करतो, आपण सकाळी जेवल्यानंतर दुपारी जेवतो, म्हणजे मधला जो पिरियड आहे किंवा सकाळनंतर रात्री जेवतो जो मधला जो पिरियड आहे सो ते झालं शॉर्ट टर्मचं फास्टिंग. मग यावेळी काय होत असतं की ज्यावेळी आपण ती फास्ट करतो किंवा लेस दॅन 5 डेजचा जेव्हा आपण फास्ट करतो तेव्हा आपली एनर्जी ही आपल्या मसल प्रोटीन्समधून आणि बॉडी फॅटमधून घेतली जाते आणि फॅट हा सगळ्यात मोठा अबंडंट असा सोर्स आहे एनर्जीचा. द नॉर्मल अडल्ट बॉडी कंटेन 300 to 400 ग्रॅम ऑफ कार्बोहायड्रेट्स इन द फॉर्म ऑफ द ग्लायकोजन, ऑफ विच 75 to 100 ग्रॅम आर स्टोअर इन द लिव्हर. आणि इथे सांगितलं काय
की आपल्या अडल्ट बॉडीमध्ये 300 to 400 ग्रॅम कार्बोहायड्रेट हे ग्लायकोजनच्या फॉर्ममध्ये स्टोअर असतं वेगवेगळ्या पार्ट्समध्ये, आणि त्यातलं 75 to 100 ग्रॅम हे आपल्या एका लिव्हरमध्ये स्टोअर असतं. अप्रॉक्सिमेटली 200 to 250 ग्रॅम ऑफ द ग्लायकोजन इज स्टोअर विदिन अ स्केलेटन. मग त्यातलं जे थोडं राहिलेलं आहे 200 to 250 हे कुठे स्टोअर आहे, तर स्केलेटलमध्ये, कार्डियाकमध्ये आणि स्मूथ मसलच्या सेल्समध्ये, म्हणजे सगळ्यात जास्त लिव्हरमध्ये, आणि त्यानंतर जे शिल्लक राहिले ते स्केलेटल, कार्डियाक आणि स्मूथ मसलच्या मध्ये आपण स्टोअर करून ठेवलं. द ग्रेटर ग्लायकोजन स्टोअर विदिन अ मसल are not readily available for a systemic use due to the deficiency in a glucose 6-phosphatase, but are available for energy needs of a muscle cell. Therefore, in a fasting state, hepatic glycogen stores are rapidly and preferentially depleted, which results in fall of serum glucose concentration within hours less than 16 hours. म्हणजे हे काय म्हणतात की आपले मसल्स आहेत ना, त्यांच्यामध्ये ग्लुकोज 6-फॉस्फेटेज कमी आहे. त्याच्यामुळं काय होतं की ज्या मसल्समध्ये जो ग्लायकोजन ठेवला आहे ना आपण, तर तो सिस्टमॅटिक यूजसाठी नाही यूज केला जातो. फक्त मसल स्वतःच्याच यूजसाठी ते मसल सेलसाठी यूज करतात. म्हणून फास्टिंग स्टेटमध्ये काय होतं, तर आपल्या लिव्हरमधला जो ग्लायकोजन आहे ना, तो आपण जास्त यूज करतो आणि प्रेफरन्शियली त्याच्यामुळे तो डिप्लेन होतो, म्हणजे तो कमी होऊन जातो. त्याच्यामुळे काय होतं, तर आपला जो सिरम ग्लुकोज आहे ना, ग्लुकोजचं कॉन्सन्ट्रेशन ते कमी होतं लेस दॅन 16 आवर्समध्ये. म्हणजे आपण जर लिव्हरमधलं जर ग्लायकोजन यूज करायला लागलो, तर मग ग्लुकोजची लेवल पण काय होणार आहे, थोड्या डेजनंतर कमी व्हायला लागणार आहे. कारण आपलं ग्लुकोज किती असतं लिव्हरमध्ये, तर 75 to 100 ग्रॅम, आणि तेवढं यूज केल्यानंतर मग ग्लुकोजचं कॉन्सन्ट्रेशन हळूहळू कमी व्हायला लागतं. ते 16 आवर्समध्येच होतं. ड्युरिंग द फास्टिंग अ हेल्दी 70 kg अडल्ट विल युटिलाइज द 180 ग्रॅम ऑफ द ग्लुकोज पर डे. एक चांगला हेल्दी माणूस 180 ग्रॅम ग्लुकोज हे एका डेजमध्ये युटिलाइज करतो फॉर सपोर्ट टू द मेटाबॉलिझम ऑफ द ऑब्लिगेट ग्लायकोसायटिक सेल्स सच ॲज अ न्यूरॉन, ल्युकोसाइट्स, इरिथ्रोसाइट्स अँड अ रिनल मेड्युले. म्हणजे या सगळ्यांच्या सपोर्टसाठी आपलं एका माणसाला ग्लुकोजची किती गरज लागते, 180 ग्रॅम एवढी लागते एका डेमध्ये. Other tissues that use a glucose for fuel are skeletal muscles, intestinal muscle, fetal tissues आणि solid tumor हे सुद्धा यूज करतात. तर आपण खालच्या याच्यामध्ये बघूया. आता आपण काय बोललो होतं की मसल प्रोटीन किती, 75 ग्रॅम, ठीक आहे, 75 ग्रॅम बोललो तर आपण 75 to 100, ठीक आहे. आणि फॅट स्टोअर ट्रायग्लिसराइड्स म्हणजे किती येते, तर 160 ग्रॅम. तर मसल प्रोटीन्समधून येणार आहेत अमायनो ॲसिड्स, फॅट स्टोरेज ट्रायग्लिसराइड्समधून येणार ग्लायकोजन आणि फॅटी ॲसिड्स. तर याच्यामध्ये काय होतं की लिव्हरमध्ये जे ग्लायकोजन आहे की जे 70 ग्रॅम आहे त्याचं सगळं कन्वर्ट होतं ग्लुकोजमध्ये, आणि ते ग्लुकोज आपण युटिलाइज करतो आणि फास्टिंग केलं सो आपण ब्रेनसाठी त्याला जास्त देतो. त्यानंतर RBC, WBC, नर्व, किडनी, मसल्स त्यांचा नंबर लागतो. तर इथे काय झालं बघा, आता फॅट्सपासून ग्लिसरॉल्स आले, फॅटी ॲसिड्स आले, ग्लिसरॉल्सपासून आपण ग्लुकोनिओजेनेसिस केलं, त्याचं कन्वर्जन ग्लुकोजमध्ये केलं, ग्लुकोज आपण यूज केला. परत ग्लायकोनिओजेनेसिसमधूनच तयार काय झाला, तर लॅक्टोज तयार झाले, लॅक्टेट, आणि त्याचंच पायरुवेट पण तयार झालं. पण फॅटी ॲसिडचं काय झालं, ऑक्सिडेशन केलं, फॅटी ॲसिड पण तयार झाले, किटोन्स पण तयार झाले, आणि हे आपण यूज कुठे केले, तर हार्ट, किडनी आणि मसलमध्ये. सो जर शॉर्ट टाईम फास्टिंग असेल तर सिक्वेन्स काय असणार आहे, सगळ्यात जास्त कोणाला जाणार आहे, ब्रेनला, त्यानंतर RBC, WBC, नर्व्स, किडनी, मसल्सला, आणि त्यानंतर जाणार आहे हार्ट, किडनी आणि मसल्सला. सो फ्यूल युटिलायझेशन इन अ 70 years man during the short term fasting with the approximate basal energy expenditure of the 100 and 800 kilocalorie during the starvation. Muscle protein fat store provide a fuel for the host with the latter being most abundant. RBC म्हणजे हे आहे रेड ब्लड सेल, WBC व्हाईट ब्लड सेल. म्हणजे ते काय म्हणतात की जेव्हा तुम्ही शॉर्ट टर्मचं स्टार्वेशन करता तेव्हा कोण यूज होते आपलं स्टोअर म्हणून, मसल प्रोटीन आणि फॅट स्टोअर, ते दोघं यूज करतो आपण. सगळ्यात जास्त ब्रेनला जातं, नंतर RBC, WBC, नर्व वगैरे, आणि त्यानंतर हार्ट, किडनी आणि मसल्सला जातं. तर पुढे काय दिले त्यांनी की अ फ्युएल रिझर्व इन अ 70 kg मॅन, अँड बीमध्ये दिले त्यांनी की
एनर्जी इक्विव्हॅलंट टू द सबस्ट्रेट ऑक्सिडेशन, म्हणजे ऑक्सिडेशन केल्यानंतर किती आपल्याला एनर्जी भेटणार आहे. तर पहिलं बघूया कंपोनंट, नंतर किती मास असतं त्या मॅनमध्ये, किती एनर्जी आहे आणि किती डेज ते अवेलेबल असू शकतात. तर वॉटर आणि मिनरल्स आहेत 49, एनर्जी त्याच्यामध्ये 0 आहे आणि अवेलेबल डेज पण 0 आहेत. प्रोटीनमध्ये आहे 6 kg प्रोटीन असतं आपल्यामध्ये, त्याच्यामध्ये कॅलरीज आहेत 24,000, तर हे 13 डेज आपल्याला पुरू शकतं, लाईक असं आहे. त्यानंतर आहे ग्लायकोजन की जे आहे 0.2, 800 आणि 0.4 डेज. फॅट सगळ्यात जास्त डेज नाही फॅट सगळ्यात जास्त डेज आहे, सो 78 आणि 15 किलो एवढं फॅट असू शकतं आपल्यामध्ये. खाली त्यांनी दिले ग्लुकोज, डेक्स्ट्रोज, लिपिड आणि प्रोटीन. ऑक्सिजन कन्झम्पशन किती करणार आहे, CO2 कन्झम्पशन, रेस्पिरेटरी क्वेशन, किलो कॅलरीज किती आहेत, रिकमेंडेड डेली रिक्वायरमेंट्स किती आहेत, हे सगळं दिलेलं आहे. तर डेली रिक्वायरमेंट्समध्ये आपण पाहतो तर ग्लुकोज सगळ्यात जास्त आपल्या बॉडीला लागतं, ते 7.2 आणि डेक्स्ट्रोज काहीच लागत नाही, लिपिड 1 लागतं आणि प्रोटीन 0.8 लागतं. अजून पुढे बघूया आता आपण. ग्लुकॅगॉन अँड द नॉन एपिनेफ्रिन, व्हॅसोप्रेसिन अँड अँजिओटेन्सिन 2 can promote a utilization of the glycogen store, that is the glycogenolysis during the fasting. म्हणजे ते काय बोलतात की ग्लायकोजन स्टोअरचं युटिलायझेशन करण्यासाठी आपल्याला कोणते कोणते हार्मोन्स हेल्पफुल करतात, तर ग्लुकॅगॉन करतं, नॉन एपिनेफ्रिन करतं, व्हॅसोप्रेसिन करतं आणि अँजिओटेन्सिन 2 करतं. So although the glucagon, epinephrine and cortisol directly promote gluconeogenesis. So directly gluconeogenesis कोण स्टार्ट करतात, तर ग्लुकॅगॉन, इपिनेफ्रिन आणि कॉर्टिसोल. त्यानंतर epinephrine and the cortisol also promote the pyruvate shuttling to the liver for gluconeogenesis. म्हणजे इपिनेफ्रिन आणि कॉर्टिसोल काय करतात, जे पण काय बॉडीमध्ये पायरुवेट असेल ना तर त्याला लगेच हे करतात, शटल करतात, कुठे लिव्हरकडे पाठवून देतात, कशासाठी, आपल्याला परत अजून ग्लुकोज पाहिजे म्हणून. सो प्रिकर्सर फॉर द हेपॅटिक ग्लुकोनिओजेनेसिस इन्क्लूड द लॅक्टेट, ग्लिसरॉल अँड अमायनो ॲसिड्स सच एज ॲलानाइन अँड ग्लुटामाइन. आणि आता आपण बघूया की लिव्हरमध्ये मग हिपॅटिक्समध्ये कोणते कोणते सबस्ट्रेट्स आहेत की ज्याच्यापासून आपण ग्लुकोज बनवतो. तर पहिलं आहे लॅक्टेट, दुसरं ग्लिसरॉल आणि तिसरं आहे अमायनो ॲसिड. अमायनो ॲसिड्समध्ये पण ॲलानाइन आणि ग्लुटामाइल हे स्पेशली. लॅक्टेट इज रिलीज बाय द ग्लायकोलायसिस विदिन अ स्केलेटल मसल ॲज वेल ॲज बाय अ इरिथ्रोसाइट अँड ल्युकोसाइट. आता लॅक्टेट कुठून आले, तर लॅक्टेट हे ग्लायकोलायसिसपासून आले, त्या स्केलेटल मसल्समधून इरिथ्रोसाइट आणि ल्युकोसाइट्स त्यांच्यामध्ये जे ग्लायकोलायसिस प्रोसेस झाली त्याच्यामध्ये आपल्याला लॅक्टेट भेटलं. लगेच लॅक्टेट हे कोणी पाठवलं, इपिनेफ्रिन आणि कॉर्टिसोलने लिव्हरकडे पाठवलं, लिव्हरने त्याचं ग्लुकोज बनवलं. The recycling of the lactate and the pyruvate for the gluconeogenesis is commonly referred to as a कोरी सायकल. तर त्या सायकलला काय म्हणतात, तर ते पण इम्पॉर्टंट आहे. त्या सायकलला बघा कोरी सायकल. कोरी सायकल म्हणजे काय, जे पण काही लॅक्टेट आहे बॉडीमध्ये ते रिसायकल होण्यासाठी आपण लॅक्टेट आणि पायरुवेट हे लिव्हरकडे पाठवलं आणि त्याच्यापासून नवीन परत ग्लुकोज तयार केलं, त्याला बोलतात कोरी सायकल. विच कॅन प्रोव्हाइड अप टू द 40% ऑफ द प्लाझ्मा ग्लुकोज ड्युरिंग द स्टार्वेशन. सो कोरी सायकल आपल्याला 40% ग्लुकोज देते ड्युरिंग द स्टार्वेशनमध्ये. हे ह्याच्यामध्ये पण दिलेलं आहे त्यांनी की काय झालं आहे नक्की. हां, हे वालं की ग्लुकोज झालं, हे RBC, WBC, नर्व, किडनी, मसल्स वगैरे त्याने लॅक्टेट आणि पायरुवेट दिलं आणि हे रिटर्न गेलं ग्लुकोनिओजेनेसिस, तर ते किती होतं, तर ते 40% होतं. हे असं या फिगरमध्ये दिलेलं आहे. पुढे लॅक्टेट प्रोडक्शन फ्रॉम द स्केलेटल मसल इज इनसफिशियंट टू मेंटेन सिस्टेमिक ग्लुकोज नीड्स ड्युरिंग द शॉर्ट टर्म फास्टिंग. सिम्पल स्टार्वेशन आहे हे. म्हणजे ते काय म्हणतात की लॅक्टेट प्रोडक्शन होतं फ्रॉम द स्केलेटल मसल्सपासून, हे सिस्टेमिक ग्लुकोज लेवल मेंटेन करण्यासाठी हे इनसफिशियंट आहे, सो ते सिम्पल स्टार्वेशन झालं. देअरफॉर द सिग्निफिकंट अमाऊंट ऑफ द प्रोटीन मस्ट बी डिग्रेडेड डेली 75 ग्रॅम पर डे फॉर द 70 kg अडल्ट्स टू प्रोव्हाइड द अमायनो ॲसिड सबस्ट्रेट फॉर द हेपॅटिक ग्लायकोजेनेसिस. म्हणजे फक्त लॅक्टेट तुम्ही दिलं किंवा तुम्ही फक्त पायरुवेट दिलं तर ते आपल्याला जेवढी ग्लुकोज पाहिजे तेवढे भेटत नाही, म्हणून आपण काय करतो, सेकंड सोर्स आपण यूज करतो, तो म्हणजे प्रोटीन, आणि त्याच्यापासून आपण डिग्रेड करून आपल्याला पाहिजे तेवढी एनर्जी परत घ्यायला लागतो. सो प्रोटीन लायसिस ड्युरिंग द स्टार्वेशन विच रिझल्ट्स प्रायमरली फ्रॉम द डिक्रीज इन्सुलिन अँड increase the cortisol release is associated with the elevated
urinary nitrogen excretion from the normal 7 to the 10 gram per day up to the 30 gram or more per day. म्हणजे ते काय बोलत आहेत की तुम्ही जेव्हा प्रोटीन लायसिस करता ना स्टार्वेशनमध्ये, तेव्हा प्रायमरली काय होतं म्हणजे तर इन्सुलिनची लेवल कमी होते आणि कॉर्टिसॉलची लेवल वाढते. कॉर्टिसॉलची लेवल वाढल्यामुळं तिथे प्रोटीनचं लायसिस व्हायला लागतं आणि इन्सुलिन कमी झाल्यामुळे सेलचा अपटेक कमी होतो आणि ब्लडमधलं ग्लुकोज वाढायला लागतं. पण त्यामुळं काय होतं तर आता प्रोटीनला पण तोडतो आहे, त्यामुळे प्रोटीनमधून आपल्याला जेवढं ग्लुकोज भेटतं ना तेवढंच नायट्रोजन पण भेटतं आणि त्यामुळे नायट्रोजनचं एक्सक्रेशनसुद्धा युरिनमधलं वाढायला लागतं. ऑल्दोज द प्रोटीन लायसिस ड्युरिंग द स्टार्वेशन ऑकर मेनली विदिन अ स्केलेटल मसल, प्रोटीन डिग्रेडेशन इन द सॉलिड ऑर्गन्स ऑल्सो ऑकर. सो हे इम्पॉर्टंट आहे की स्टार्वेशनच्या वेळी तुमचं प्रोटीन लायसिस हे स्केलेटल मसलमधून होतं आणि प्रोटीन डिग्रेडेशन हे सॉलिड ऑर्गन्समधून होतं. सो डिग्रेड होतं सॉलिड ऑर्गन्स आणि लायसिस होतं स्केलेटल मसल. पण लास्टला सगळ्यांतून आपल्याला प्रोटीन सगळ्यांतून ब्रेक होतं आणि आपल्याला भेटतो ग्लुकोज. इन द प्रोलॉंग स्टार्वेशन सिस्टेमिक प्रोटिओलायसिस इज रिड्यूस टू द अप्रॉक्सिमेटली 20 gram per day and urinary nitrogen excretion stabilize at the 2 to 5 gram per day. सो ते काय म्हणतात की जेव्हा तुम्ही स्टार्वेशन असं प्रोलॉंग ठेवताय ना तर तेव्हा सिस्टमिकमधलं जे प्रोटीन लायसिस आहे ते हळूहळू रिड्यूस व्हायला लागतं आणि युरिनमधला जो नायट्रोजन एक्सक्रेशन आहे तो पण स्टॅबिलाइज होतो 2 to 5 gram. दिस रिडक्शन इन अ प्रोटीनोलायसिस रिफ्लेक्ट्स द अडॅप्टेशन बाय द व्हायटल ऑर्गन्स. मग हे आत्ता आपण बोललं की हां प्रोटीन जास्त पाहिजे स्टार्वेशनमध्ये आणि मग थोड्या वेळाने स्टार्वेशन जास्त चालू झालं मग प्रोटीनचं लायसिस कमी झालं. हे असं का झालं? कारण काय झालं की जे व्हायटल ऑर्गन्स आहेत आपले म्हणजे हार्ट, ब्रेन, रिनल, स्केलेटल मसल्स हे काय करतात अडॅप्ट करतात स्वतःला टू यूजिंग द कीटोन बॉडीज ॲज देअर प्रिन्सिपल फ्युएल सोर्स. ते काय करतात स्वतःला अडॅप्ट करायला लागतात आणि कीटोन बॉडी ज्या आहेत त्याला आपला फ्युएल सोर्स म्हणून ते यूज करायला लागतात. इन अ एक्सटेंडेड फास्टिंग सो खूप जास्त फास्टिंग झाल्यानंतर कीटोन बॉडीज बिकम अ इम्पॉर्टंट फ्युएल सोर्स फॉर द ब्रेन आफ्टर 2 days अँड ग्रॅज्युअली बिकमिंग अ प्रिन्सिपल फ्युएल सोर्स बाय 24 hours 24 days. म्हणजे ते काय म्हणतात की खूप जास्त जर तुम्ही केलं तर एक पॉईंट येतो म्हणजे 2 days नंतरचा जेव्हा कीटोन बॉडीज हा ना इम्पॉर्टंट फ्युएल सोर्स आपल्या ब्रेनसाठी बनतात. मग 2 days नंतर त्याला ब्रेनला पण सवय व्हायला लागते आणि प्रिन्सिपल फ्युएल सोर्स हा कीटोन बॉडीज बनतो 24 daysसाठी 24 daysसाठी. enhance a deamination of the amino acids for gluconeogenesis during the starvation, consequently increase renal excretion of the ammonium ion. हे करेक्ट आहे. जेव्हा आपण अमायनो ॲसिड्स तोडतो तेव्हा आपल्याला काय भेटणार आहे अमोनियम आयन्स. सो increase renal excretion of ammonium ions. The kidney also participate in a gluconeogenesis by the use of the glutamine and glutamate and can become a primary source for the gluconeogenesis during the prolonged starvation, accounting for 1/2 of the systemic glucose production. म्हणजे ते काय म्हणतात आता ब्रेन अडॅप्ट झालं कशासाठी कीटोन बॉडीसाठी. तसेच किडनी पण काय करते अमोनियम आयन्स तिला नको असतात, उगाच कशाला ना pH वगैरे चेंज करायचं आणि अमोनियम आयन्स तिला नको. मग किडनी पण काय करते ती पण बोलते की मी ग्लुटामाइन आणि ग्लुटामेटचा यूज करणार आणि मी पण माझी आता ग्लुकोज बनवणार. सो किडनी पण ग्लुटामाइन आणि ग्लुटामेटचा यूज करते प्रायमरी सोर्स म्हणून त्यांना वापरते आणि ग्लुकोज तयार करायला लागते. सो हे चालूच राहिलं ना तर किडनी पूर्ण बॉडीतलं हाफ जेवढं ग्लुकोज आहे ना तेवढं सगळं स्वतःच बनवायला लागते हळूहळू. तर इथे त्यांनी दिले आता की लाँग टर्म जर तुम्ही यूज करायला लागला तर काय होणार आहे ते. तर आता लाँग टर्ममध्ये काय झालं बघूया आपण. मसल प्रोटीन्स होते अमायनो ॲसिड्स म्हणून आपण यूज करायचं किडनीसाठी. पण नंतर किडनीने काय केलं किडनी स्वतः ग्लुकोज बनवायला लागले. लिव्हर परत सगळं करायला लागलं फॅटी ॲसिड्समधून कीटोन बॉडीजमधून पण हे तयार व्हायला लागलं. सो त्याचं प्रमाण वाढायला लागलं. किडनीने स्वतःचं केलं तयार करायला लागली आणि कीटोन बॉडीजमधून पण आपण यूज करायला लागलो. सो काय झालं आता ग्लुकोजचं आपण जे घेतो आहे ग्लुकोज कोण घेणार आहे आता RBC, WBC, नर्व्स, किडनी मसल्स ते घेणार आहेत. पण ब्रेन काय करतो आहे तर ब्रेन कीटोन बॉडीज पण घेतो आहे त्यामुळे ग्लुकोज ब्रेनला कमी जातं आता. आणि हार्ट किडनी मसल्स हे पहिल्यांदा पण फॅटी ॲसिड्सच घेत होते आणि आता पण फॅटी ॲसिड्सच घेत आहेत. हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे सगळं. सो फ्युएल युटिलायझेशन इज द एक्सटेंडेड
एक्सटेंडेड स्टार्वेशन झालं तर काय होतं, तर लिव्हर ग्लायकोजन स्टोअर आर डिप्लेटेड. आता लिव्हर ग्लायकोजन स्टोअर डिप्लेट झालं त्याच्यामुळे आपण त्याचा यूज करतो आहे का, नाही करत आहे. अडॅप्टेशन रिडक्शन इन द प्रोटीन पण आपण कमी केलं. सो ब्रेन काय यूज करतो आहे, ब्रेन कीटोन म्हणून यूज करतो आहे. किडनी काय यूज करते, किडनी ग्लुटामाइन यूज करते आणि ते दोघे पार्टिसिपेट होतात. म्हणून ग्लुकोज डिरेक्टली बाकीच्यांना जातं. ब्रेन म्हणतो ठीक आहे, मी मला स्वतःला अडॅप्ट केलं, तर मी किटोनकडून घेतो आहे, सो तो किटोनकडून पण घेतो आणि थोडंसंच ग्लुकोज घेतो. हे सगळं बाकीचं आहे तसंच राहिलेलं, हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात घेणं. पुढे बघूया आता. लिपिड स्टोअर विदिन अ ॲडिपोज टिश्यू प्रोव्हाइड 40% ऑर मोर ऑफ द कॅलरिक एक्सपेंडिचर ड्युरिंग द स्टार्वेशन. म्हणजे त्यांनी असं सांगितलं की ॲडिपोज टिश्यूमधलं जे लिपिड आहे ना, तर हे 40% स्टार्वेशनच्या वेळी हे कॅलरीज प्रोव्हाइड करत असतं बॉडीला. एनर्जी रिक्वायरमेंट फॉर द बेसल एन्झामॅटिक्स अँड मसल फंक्शन्स, ग्लुकोनिओजेनेसिस, न्यूरल ट्रान्समिशन अँड कार्डियाक कॉन्ट्रॅक्शन्स आर मेड बाय द मेटाबॉलिझम ऑफ द ट्रायग्लिसराइड्स ऑफ द ॲडिपोज टिश्यू. म्हणजेच ॲडिपोज टिश्यूचे जे ट्रायग्लिसराइड्स आहेत त्याच्यामधून आपल्याला हे सगळ्या गोष्टीच भेटत असतात. कोण ग्लुकोनिओजेनेसिस, न्यूरल ट्रान्समिशन, कार्डियक कॉन्ट्रॅक्शन, हे सगळं इम्पॉर्टंट. इन द रेस्टिंग फास्टिंग 70 kg अप्रॉक्सिमेटली 160 ग्रॅम त्याच्याकडे फ्री फॅटी ॲसिड्स आहेत. सो ग्लिसरॉल कॅन बी द मॉबिलाइज फ्रॉम द ॲडिपोज टिश्यू. ग्लिसरॉल त्याच्यापासून येतो, ॲडिपोज टिश्यूपासून पर डे किती 160 ग्रॅम. आणि फ्री फॅटी ॲसिड रिलीज इन अ स्टिम्युलेटेड इन पार्ट बाय द रिडक्शन इन सिरम इन्सुलिन लेवल and in the part by the increase in circulating glycogen and the catecholamines. म्हणजे त्यांनी याच्यामध्ये काय सांगितलं की जेव्हा फ्री फॅटी ॲसिड्स रिलीज व्हायला लागतं, तर ते का होतं रिलीज, जेव्हा आपल्या ब्लडमधली किंवा सिरममधली इन्सुलिनची लेवल कमी होते. जेव्हा इन्सुलिनची लेवल कमी होते आणि ग्लुकॅगॉन आणि कॅटेकोलामाइन वाढतं, तेव्हा आपण काय करणार, फ्री फॅटी ॲसिड्सला रिलीज करायला लागणार. सच अ फ्री फॅटी ॲसिड्स like ketone bodies are used fuel by the tissues such as heart, kidney, muscle, liver. मग हे काय करतात, तर त्या कीटोन बॉडीचा यूज करतात स्वतःच्यासाठी. द मॉबिलायझेशन ऑफ द लिपिड स्टोअर फ्रॉम द एनर्जी इम्पॉर्टंटली डिक्रीज द रेट ऑफ द ग्लायकोलायसिस. जेव्हा लिपिडचं मॉबिलायझेशन चालू होतं ॲज अ एनर्जी, तेव्हा ग्लायकोनिओलायसिस, प्रोटिओलायसिस आणि ॲज वेल ॲज द ग्लुकोज रिक्वायरमेंट टू द सबस्टेन होस्ट, हे सगळं काय व्हायला लागतं, तर या सगळ्यांचा रेट कमी व्हायला लागतो. फर्दरमोर कीटन बॉडीज स्पार ग्लुकोज युटिलायझेशन बाय इनहिबिटिंग द एन्झाईम पायरुवेट डिहायड्रोजिनेज. म्हणजे काय म्हणतात, ते कीटन बॉडी आहे का नाही, हीच राहते जोपर्यंत ग्लुकोजचं युटिलायझेशन होत नाही आहे, म्हणजे एन्झाईम नाही आपल्याकडे पायरुवेट डिहायड्रोजिनेस, तोपर्यंत कीटोन बॉडी ही स्वतःच मग सगळं काम करत राहते असं सांगू. सो आपण पाहू शकतो की इथे आपण बघू शकतो की फ्री फॅटी ॲसिड हे सगळ्यात जास्त एनर्जी प्रोव्हाइड करते, कीटोन 68 आणि ग्लुकोज 80, आणि हे किडनी वगैरे करते. वरच्या ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की फॅटी ॲसिड इथे पण जास्तच होतं, कीटोन होतं, पण ग्लुकोज सगळ्यात जास्त होतं म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये. फक्त हे रिव्हर्स झालं नंतर, ते का झालं ते आपल्याला माहिती आहे. आता पुढचा एक इम्पॉर्टंट पॉईंट आपण डिस्कस करणार आहे. हे सगळं झालं की तुम्ही शॉर्ट टर्म फास्टिंग केलं, लॉंग टर्म फास्टिंग केलं. आता आपला पॉईंट आला आहे सर्जरीवर. सो मेटाबॉलिझम आफ्टर इंजुरी, म्हणजे तुम्हाला इंजुरी झाली नंतर काय होणार, कुठे जाणार सगळा आपला जे काही आहे कॅलरीजचा सोर्स तो. तर इंजुरियस अँड द इन्फेक्शियस इंड्यूस अ युनिक न्यूरो एंडोक्राईन अँड इम्युनॉलॉजिकल रिस्पॉन्सेस दॅट डिफरन्शिएट इंजुरी मेटाबॉलिझम फ्रॉम द अनस्ट्रेस फास्टिंग. जिथे स्ट्रेस नव्हता अशा फास्टिंगपासून, त्यामुळे इंजुरीवाला वेगळा होतो. का, कारण इथे न्यूरो एंडोक्राईन सिस्टीम पण चालू होते आणि इम्युनॉलॉजिकल सिस्टीम पण चालू होते. द मॅग्नेट्यूड ऑफ द मेटाबॉलिक एक्सपेंजर ओव्हर टाईम ॲपियर्स टू बी द डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द सिव्हिरिटी ऑफ द इन्सल्ट ऑर द थर्मल इंजुरीज अँड सिव्हिअर इन्फेक्शन हॅव्हिंग द हायेस्ट एनर्जी डिमांड. म्हणजे डिपेंड तुम्हाला मेटाबॉलिक एक्सपेंजर किती पाहिजे हे डिपेंड आहे. तुमची इंजुरी केवढी आहे, किती प्रमाणात आहे आणि किती तुम्हाला एनर्जीची डिमांड आहे त्याच्यावरती ते डिपेंड आहे. ठीक आहे. आता हे आपण 2.18 वगैरे हे पाहूया सगळं. ठीक आहे. तर इथे खूप छान सांगितलं यांनी की एनर्जी आपल्याला नक्की कुठे कुठे किती लागते. तर मेजर बर्न झाली बॉडी, तर आपल्याला सगळ्यात जास्त एनर्जी लागते, सगळ्यात जास्त रेस्टिंग एनर्जी एक्सपेंजर. नंतर मेजर बर्न नंतर आहे
सेप्सिस आणि पेरिटोनायटिस, त्याच्यानंतर आहे स्केलेटल ट्रॉमा, नंतर आहे इलेक्टिव्ह सर्जरी, नॉर्मल रेंज ही इलेक्टिव्ह सर्जरी, आणि नंतर स्टार्वेशनमध्ये एक ठीक आहे म्हणजे कमीच लागतो. सो हे खूप लक्षात ठेवूया आपण. मेजर बर्न्स, जेव्हा बर्न झाल्यापासून तेव्हा खूप जास्त गरज आहे ना, द सेप्सिस आणि पेरिटोनायटिसमध्ये ना द स्केलेटल ट्रॉमा, आणि त्याच्यानंतर इलेक्टिव्ह सर्जरी, नॉर्मल रेंज, स्टार्वेशन, हे लक्षात ठेवूया. ठीक आहे. तर आता पुढे पाहूया आपण याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो की युटिलायझेशन ट्रॉमानंतर काय झालं आहे, तर ग्लुकोज 360 झालं आहे, ग्लुकोज खूप जास्त हाय झाले, कीटोन आहे तेवढंच राहिले, आणि फॅटी ॲसिडसुद्धा आहे तेवढंच राहिले, आणि ब्रेनच गायब झाला इथून, कारण ऊन हे सगळ्यात पहिल्यांदा प्रायोरिटी आपली आली. 180 बाकीच्यांना 180 जाते. हे तर पुढे आपण समजून घेऊया नक्की काय होतं. द मॅग्निट्यूड ऑफ द मेटाबॉलिक एक्सपेंडिचर ओव्हर अ टाईम ॲपियर्स टू बी द डायरेक्टली, हे झालं. ठीक आहे. The first few days following both sepsis and the trauma are not a hypermetabolic states, with the more severe insult associated with increased metabolic hibernation. However, by the week 2, the total energy expenditure increases dramatically. ते काय म्हणतात की स्टार्टिंगला या ग्राफमध्ये आपल्याला दिसतं की ते खूप जास्त नाही वाढलं आहे एनर्जीवालं, हे ते हळूहळू वाढायला लागले. सो ते बोलत आहेत की हे सेकंड वीकमध्ये ना खूप जास्त वाढले. हे पीक जे आलेत ते कधी आलेत, 10 वीकच्या म्हणजे 10 डेजच्या आसपास, म्हणजे 10 डेज म्हणजेच सेकंड वीकमध्ये आलेत असं ते बोलत आहेत. ठीक आहे. The increase in energy expenditure is mediated in the part of the sympathetic activation. काय झालं, sympathetic activation होणार आहे, then catecholamines release होणार आहे, which has been replicating by the administration of the catecholamines to the healthy human subjects. Lipid metabolism after injury is intentionally discussed first because these macronutrients become the primary source of energy during the stress state. म्हणजे ते काय बोलतात की आपण हा डिस्कस करूया का, कारण त्याच्यामध्ये ते पहिल्यांदा म्हणजे लिपिड हा काय झाला होता तिकडच्या ह्याच्यामध्ये, तो प्रायमरी सोर्स बनला होता नंतर सगळ्यांना देण्यासाठी वगैरे, म्हणून आपण याच्यामध्ये ते लिपिडचा स्टडी करूया की लिपिडमध्ये काय प्रॉब्लेम होतो इंजुरी झाल्यानंतर. स्ट्रेसमध्ये तर लास्टला लिपिडच प्रोव्हाइड करत होता, आता बघूया काय करतो लिपिड. तर लिपिड आर द मेअरली द नॉन प्रोटीन हे नॉन कार्बोहायड्रेट फ्युअल सोर्स आहे दॅट मिनिमाइज प्रोटीन कॅटाबॉलिझम. सो लिपिड काय करतो, मिनिमाइज करतो प्रोटीन कॅटाबॉलिझम इन द इंज्युअर पेशंट. सो हे खूप इम्पॉर्टंट आहे की मिनिमाइज द प्रोटीन कॅटाबॉलिझम इन इंज्युअर पेशंट बाय द लिपिड. So lipid metabolism potentially influence the structural integrity of the cell membrane as well as the immune response during the systemic inflammation. लिपिड काय करतं, पोटेन्शियली इन्फ्लुअन्स करतं, स्ट्रक्चरल इंटिग्रिटी द्यायला चालू करतं आणि इम्युन रिस्पॉन्स द्यायला चालू करतं. सो त्याच्यामुळे इन्फ्लॅमेशन पण होतं. ॲडिपोज स्टोअर विदिन अ बॉडी ट्रायग्लिसराइड्स आर द प्रीडॉमिनंट एनर्जी सोर्स 50% to 80% ड्युरिंग द क्रिटिकल इलनेस अँड आफ्टर इंजुरी. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की लिपिड हा सगळ्यात जास्त एनर्जी सोर्स होतो, 50% to 80%. फॅट मोबिलायझेशन दॅट इज द लायपोलायसिस ऑकर्स मेनली इन रिस्पॉन्स टू द कॅटेकोलामाइन्स स्टिम्युलाय ऑफ द हार्मोन सेन्सिटिव्ह ट्रायग्लिसराईड लायपेज. ह्याला काय बोलायचं आपण, हार्मोन सेन्सिटिव्ह ट्रायग्लिसराईड लायपेज. का, कारण हार्मोन आल्यामुळे म्हणजेच कॅटेकोलामाइन आल्यामुळे ट्रायग्लिसराईडचं झालं लायपेज, म्हणजेच त्याचं झालं ब्रेकडाऊन. अदर हार्मोनल इन्फ्लुएन्स दॅट पोटॅन्शिएट लायपोलायसिस इन्क्लूड द ॲडिनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन, ACTH आला किंवा कॅटेकोलामाइन्स आला, थायरॉइड हार्मोन आला, कॉर्टिसोल, ग्लुकॅगॉन, ग्रोथ हार्मोन, हे सगळे आले किंवा इन्सुलिनची लेवल जरी कमी झाली तरी पण आपलं लायपोलायसिस होतं. सो हे इम्पॉर्टंट आहे. ACTH, कॅटेकोलामाइन, थायरॉइड हार्मोन, कॉर्टिसोल, ग्लुकॅगॉन, ग्रोथ हार्मोन, हे लेवल वाढली की लायपोलायसिस पण वाढतं, पण इन्सुलिनची लेवल कमी झाली की लायपोलायसिस वाढतं. हे इम्पॉर्टंट आहे. आता लिपिड ॲब्सॉर्प्शन कसं होतं ते बघूया आपण. Thus the process is poorly understood. Adipose tissue provide a fuel for a host in the form of the free fatty acid and glycerin. During this critical illness and injury, oxidation of 1 gram of fat yields approximately 9 kilocalorie of the energy. म्हणजे ते काय बोलतात की या क्रिटिकल सिच्युएशनमध्ये जेव्हा तुमचं फॅटी ॲसिड
जेव्हा तुमचं ॲडिपोस टिश्यू ब्रेकडाऊन होते तेव्हा आपल्याला काय भेटतं, एक फ्री फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉल भेटतं. सो जर तुम्ही 1 ग्रॅम फॅट घेतलं तर त्याला ब्रेक केलं तर तुम्हाला 9 किलो कॅलरीज एनर्जी भेटणार आहे. Thus, the liver is capable of the synthesizing the triglyceride from the carbohydrate and amino acid. Dietary and the exogenous source provide the major source of the triglyceride. ते काय बोलतात की आपलं लिव्हर अजून त्याच्याकडे एक एनर्जी आहे कशासाठीची, ते काय करू शकतो, अमायनो ॲसिड्स आहेत त्याच्याकडे, कार्बोहायड्रेट्स आहेत त्याच्याकडे, काहीतरी डायटरी प्रोडक्ट्स वगैरे सगळे गेले तर ते त्याचं कन्वर्जन ट्रायग्लिसराईड्समध्ये करू शकतं. सो ज्याच्यामध्ये फॅट जास्त आहे त्याचं कन्वर्जन ट्रायग्लिसराईड्समध्ये होऊ शकतं. सो dietary lipids are not readily absorbable in a gut but require a pancreatic lipase and phosphatase within a duodenum to hydrolyze the triglycerides into the fatty ॲसिड्स अँड मोनोग्लिसरॉइड्स. पण आपण जे फूडमधून खाल्ले ते लगेच जाणार आहे का आता ॲब्झॉर्ब होऊन लिव्हरकडे, तर ते लगेच जाणार नाही आहे. सो त्याच्यासाठी आपल्याला काय लागतं, आता पँक्रियासिक लायपेज लागतात, नंतर फॉस्फेटेज लागतं. ते डिओडेनममध्ये ते आल्यानंतर ते हायड्रोलाइज करतात, नंतर त्या ट्रायग्लिसराइड्सचं फ्री फॅटी ॲसिड आणि मोनोग्लिसरॉइड्स बनतं. द फ्री फॅटी ॲसिड्स अँड द मोनोग्लिसरॉइड्स आर देन रॅडिली ॲब्झॉर्ब बाय द गट इंटेस्टाइन. नंतर ते ॲब्झॉर्ब केले जातात, विच रिसिंथेसाइज द ट्रायग्लिसराइड बाय द इस्टरिफिकेशन ऑफ द मोनोग्लिसराइड्स विथ द फॅटी ॲसिटाइल कोएन्झाईम ई. परत त्याचं रिसिंथेसाइज होतं ट्रायग्लिसराइड्समध्ये, म्हणजे ट्रायग्लिसराइडचं ब्रेकडाऊन होतं, परत ते ॲब्झॉर्ब होतं, परत त्याचं ट्रायग्लिसराइड्स बनतात. इस्टरिफिकेशनने मोनोग्लिसरॉइड्स आणि फॅटी ॲसिटाइल कोएन्झाईम एकत्र येऊन ट्रायग्लिसराइड बनतं. सो लाँग चेन ट्रायग्लिसराइड्स तयार होतात, डिफाईन ॲज द दोज द 12 कार्बन ऑर द मोर. जर 12पेक्षा जास्त तुमच्याकडे कार्बन असतील ते चेनमध्ये तर ते झालं लाँग चेन ट्रायग्लिसराइड्स. जनरली अंडरगोज दिस प्रोसेस ऑफ द इस्टरिफिकेशन and enter the circulation through the lymphatic system as the चायलोमायक्रॉन्स. हे तर आपल्याला पण माहिती आहे, चायलोमायक्रॉन्स होते ते उडी मारतात आणि निघून जातात. सो शॉर्टर फॅटी ॲसिड चेन डिरेक्टली एंटर द पोर्टल सर्क्युलेशन. मग ते जी छोटी शॉर्टर चेन आहे ना फॅटी ॲसिडची, ती पोर्टल सर्क्युलेशनमध्ये जाणार, मोठी नाही जाणार. अँड आर द ट्रान्सपोर्टेड टू द लिव्हर बाय द अल्ब्युमिन कॅरियर्स. अल्ब्युमिनमध्ये जातात ते बसून ठीक आहे. नंतर हेपॅटोसाइट्स यूज अ फ्री फॅटी ॲसिड ॲज अ फ्युएल सोर्स ड्युरिंग द स्ट्रेस टेस्ट, but also can synthesize a phospholipid of the triglycerides, very low density lipoproteins during the fed state. म्हणजे आपण काय बोललो की हां, जेव्हा तुम्हाला इंजुरी वगैरे होईल तेव्हा लिव्हर हे ट्रायग्लिसराईड यूज करतं फ्री फॅटी ॲसिड तयार करण्यासाठी. पण जेव्हा आपले नॉर्मल चालू आहे, म्हणजे माझं नॉर्मल रुटीन चालू आहे, तेव्हा पण लिव्हर हे त्या ट्रायग्लिसराईडचं फॉस्फोलिपिड आणि म्हणजे त्यांचं कन्व्हर्जन हे फॉस्फोलिपिड्स आणि फॅटी ॲसिडचं कन्वर्जन करत असं फॉस्फोलिपिड्स आणि ट्रायग्लिसराइड्समध्ये, की जे आहेत व्हेरी लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्स. सिस्टमॅटिक टिश्यू म्हणजेच मसल आणि हार्ट काय करतं, तर कॅन यूज अ चायलोमायक्रॉन अँड द ट्रायग्लिसराइड ॲज अ फ्युएल बाय हायड्रोलायझिंग विथ लायपोप्रोटीन लायपेज ॲट द लुमिनल सरफेसला लायपोप्रोटीन्स लायपेज ते त्याला कन्वर्ट करून त्याला ते डिग्रेड करायला चालू करतात ऑफ द कॅपिलरी एंडोथेलियम. Trauma or the sepsis suppresses the lipoprotein lipase activity in both adipose tissue and muscle, presumably mediated by the TNF. पण जेव्हा तुमच्या बॉडीमध्ये ट्रॉमा किंवा सेप्सिस होतो तेव्हा ते लायपोप्रोटीन लायपोजची ॲक्टिव्हिटी होती कमी. तर ती कमी झाल्यामुळे मग आपल्या नॉर्मल ठिकाणी म्हणजे मसल्स आणि हार्टमध्ये आता ह्याचा यूज होणार आहे का, तर नाही होणार आहे. सो ते ॲडिपोज त्या मसल्समधलं वगैरे ते कमी व्हायला लागतं आणि प्रिझिमली मेडिएटेड बाय द TNF. सो ते TNFने मेडिएट केलं जातं. आता आपण इथे बघूया काय दिलं त्यांनी. हां, डायटरी ट्रायग्लिसराइड्स आले, पँक्रियाटिक लायपेज आला, त्याच्यामुळे त्याचं कन्वर्जन झालं मोनोग्लिसरॉइड्स आणि मोनोग्लिसरॉइड्स आणि फॅटी ॲसिड्समध्ये. ते काय केलं आपण ॲब्झॉर्ब करून आतमध्ये घेतलं, हे घेतलं आतमध्ये घेतलं, इथून असं आतमध्ये घेतलं, इथून असं आतमध्ये घेतलं, आले हे आतमध्ये. त्याचं परत आपण ट्रायग्लिसराइड तयार केलं. ट्रायग्लिसराइडला आपण काय केलं, प्रोटीन दिला, कोणता, अल्ब्युमिन दिला, मग त्याचं चायलोमायक्रॉन तयार केलं आणि ते तिथून गेलं लिम्फॅटिक डक्ट्समध्ये आणि मग ते जाणार लिव्हरकडे वगैरे, पुढं त्याची प्रोसेस होत राहणार. ठीक आहे. आता पुढचं काय आहे तर लायपोलायसिस अँड फॅटी ॲसिड ऑक्सिडेशन. द पिरियड ऑफ द एनर्जी डिमांड आर द accompanied by the free fatty acid mobilization from the adipose stock. म्हणजे किती वेळात ते होणार आहे, फ्री फॅटी ॲसिड्स मोबिलाइज होणार आहे. दिस इज मेडिएटेड बाय द हॉर्मोन इन्फ्लुएन्स. मग कोणते हार्मोन्स करतात आपण आत्ताच पाहिलं, कॅटेकोलामाइन, ACTH, थायरॉइड हार्मोन, ग्रोथ हार्मोन आणि ग्लुकॅगॉन.
on the triglyceride lipase through a cyclic AMP pathway. सायक्लिक AMP pathway तिथे होतो, ट्रायग्लिसराईड लायपेज होतं आणि मग या हार्मोन्समुळे होतं हे सगळं. सो इन अ ॲडिपोज टिश्यू द ट्रायग्लिसराईड लायपेज हायड्रोलाइज ट्रायग्लिसराईड इंटू द फ्री फॅटी ॲसिड अँड द ग्लिसरॉल. त्याचं कन्वर्जन झालं. Free fatty acids enter the capillary circulation and transported by the albumin to the tissue requiring this fuel source. आत्ताच पाहिलं होतं आपण हार्ट आणि स्केलेटल मसलकडे. सो इन्सुलिन इनहिबिट्स the lipolysis and favors a triglyceride synthesis by augmenting the lipoprotein lipase activity as well as the intracellular level of the glycerol 3-phosphate. पण हे काय म्हणतात की इन्सुलिन काय करतं, इन्सुलिन इनहिबिट करतं लायपोलायसिस आणि ट्रायग्लिसराईडची सिंथेसिसची पॉवर वाढवतं बाय ॲक्टिवेटिंग द लायपोप्रोटीन लायपेज. हे नॉर्मलमध्ये होतं. सो द यूज ऑफ द ग्लिसरॉल फॉर फ्युएल डिपेंड्स ऑन द अवेबिलिटी ऑफ द टिश्यू ग्लिसरोकायनेज विच इज अबंडंट इन अ लिव्हर अँड द किडनी. सो जेव्हा पण आपल्याला ग्लिसरॉल ॲज अ फ्युएल म्हणून यूज करायचं तेव्हा आपल्याला पाहिजे ग्लिसरोकायनेज, म्हणजे कुणामध्ये जास्त आहे, लिपिड आणि किडनीमध्ये जास्त आहे. डायग्रामकडे 220मध्ये सांगितलं होतं. हां, इथे बघू आता. इथे काय झालं, आपण आपल्या कॅपिलरीजमधून फ्री फॅटी ॲसिड गेलं होतं ते आलं ट्रायग्लिसराईड, डायग्लिसराईड्स, मोनोग्लिसराईड्स, फॅटी ॲसिड्स. पण मग लेवल काय झालं तर लेवल ट्रायग्लिसराईड लायपेजची वाढली वगैरे. हां ठीक आहे. असं आहे की ते हॉर्मोन रिसेप्टर्स आले बॉडी बसली. इंग्रेसिया हे सायक्लिक AMP वाढलं, प्रोटीन कायनेज वाढलं, ट्रायग्लिसराईड लायपेज वाढलं, ट्रायग्लिसराईड झालं, डायग्लिसराईड्स, मोनोग्लिसराईड्स, ग्लिसरॉल्स, फ्री फॅटी ॲसिड झालं, ते गेलं कॅपिलरीमध्ये करत गेलं. ठीक आहे. सो फ्री फॅटी ॲसिड्स अब्झॉर्ब बाय द सेल कॉन्जुगेट विथ द असायल कोए विदिन अ सायटोप्लाझममध्ये असतं असायल कोए, मग ते काय करणार, ॲब्झॉर्ब करणार. ठीक आहे. द ट्रान्सपोर्ट ऑफ द फ्री असायल कोए फॅटी असायल कोए फ्रॉम द आउटर मायटोकॉन्ड्रिया. आता आउटर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन अक्रॉस द मग ते इंटर मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेनमध्ये जाणार आणि मग काय होणार, ऑकर्स वाया द कॅर्निथिन शटल. हे कोणामुळे होतं तर कॅर्निथिन शटलमुळे होतं, इम्पॉर्टंट आहे. मीडियम चेन ट्रायग्लिसराइड्स डिफाईन ॲज दोज 6 to 12. आपण काय म्हणतो 12पेक्षा जास्त तर ते लॉंग, मग 6 to 12 काय झालं, मॉडरेट किंवा मीडियम म्हणू शकतो आपण त्याला. बायपास द कार्निथिन शटल. ओके, बायपास. मग आता हे जे छोटे आहेत मीडियमवाले तर ते बायपास करू शकतात. सो बायपास द कार्निथिन शटल अँड रेडिली क्रॉस द मायटोकॉन्ड्रियल मेम्ब्रेन. दिस अकाउंट्स इन अ पार्ट ऑफ द फॅक्ट दॅट MCT म्हणजेच MCTs आर मोर इफिशियंटली ऑक्सिडाइज दॅन द लॉंग. ठीक आहे ना, मीडियम जास्तच होणार आहेत. आयडियली द रॅपिड ऑक्सिडेशन ऑफ द MCT makes them less prone to fat deposition. त्याच्यामुळे काय होतं, MCTचं रॅपिड ऑक्सिडेशन होतं आहे. सो त्याच्यामुळे ते फॅटचे डिपॉझिट होतं आपल्या बॉडीमध्ये, ते MCTमुळे कधीच होत नाही, कारण त्याचं रॅपिडली ऑक्सिडेशन होतं. पर्टिक्युलरली विदिन अ ह्युमन सेल्स अँड द रेटिक्युलर एंडोथेलियल सिस्टीम अ कॉमन फाइंडिंग विथ लिपिड इन्फ्युजन इन अ पॅरेंटर न्यूट्रिशन. त्याच्यामुळं काय सांगितलं त्यांनी की हे आपल्याला जास्त ना डिपॉझिट झालेलं नाही दिसत आहे, असं हे नसतं जास्त करून तिथे. However, exclusive use of the MCT as fuel in animal study has been associated with a higher metabolic demand and toxicity, as well as essential fatty acid deficiency.